नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या बाबाच्या YouTube चॅनल RG क्रिएशन्सला. तर घेऊन आलोय तुमच्यासाठी एकदम खतरनाक असा 3D प्रोजेक्ट. यावाल्या प्रोजेक्ट मध्ये फक्त तुम्हाला तुमचे जे काही फोटो आहेत हे फोटो तुम्हाला रिप्लेस करायचे आणि नंतर काही ओव्हरले इफेक्ट देखील ऍड करायचे आहेत. ओके, तर मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जे काही फोटो आणि ओव्हरले आहेत ते थोडे वेगळ्या प्रकारे आपण रिप्लेस केलेले. हे सर्व गोष्टी समजण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपला आजचा जो काही व्हिडिओ तो शेवटपर्यंत बघायचा आहे आणि विना स्किप करता बघायचा. याच्यामुळे काय होईल तर व्हिडिओमध्ये मी जे काही महत्त्वाच्या स्टेप सांगितल्या हे तुम्हाला चांगल्या प्रकारे समजतील आणि मग तुम्ही सुद्धा काही अशा प्रकारचा व्हिडिओ बनवू शकाल. तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओ मधील जो काही डेमो असणार आहे तो एक वेळा बघूया आणि नंतर मग आपल्या एडिटिंगला सुरुवात करूया. जशाच तसं वागतो आम्ही, तुमच्या मनासारखं नाही वागलो म्हणून मतलब आहे का? ओके, तर मित्रांनो आता हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमीच सपोर्ट करा. सोबतच जर तुम्ही आपल्या YouTube चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असाल आणि अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ समोर सुद्धा तुम्हाला बघायचे असतील तर मग तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राइब करू शकता. तर सबस्क्राइब करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेजारी जे काही घंटी म्हणजे जे काही बेल आयकॉन असणार आहे त्याला देखील ऑल वर सेट करून टाका. याच्यामुळे काय होईल तर मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्या नव्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. ओके, तर चला मित्रांनो आता जराही वेळ न घालवता आपला आजचा जो काही व्हिडिओला सुरुवात करू. Everybody knows that I'm breaking down. Everybody knows I ain't faking now. Everybody knows my heart's faking now. Yeah, she hates me now. I made mistakes. ओके, तर मित्रांनो बघू शकता व्हिडिओ बनवण्यासाठी मी सिंपली अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन होम विंडोवरती आलेलो आहे. आता तुम्हाला काय करायचं तर व्हिडिओमध्ये जो काही बीट मार्क आणि जे काही मटेरियल असणार आहे तर या सर्व मटेरियलची डाउनलोड लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreationyt.com ला भेटून जाणार आहे. तर नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही गुगलला सर्च करू शकता किंवा आपल्या वेबसाईटची जे काही लिंक असणार आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे. आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये किंवा प्रीसेट इम्पोर्ट करण्यामध्ये कसल्याही प्रकारची अडचण येत असेल तर मग डिस्क्रिप्शन मधला हाऊ टू डाउनलोड मटेरियल व्हिडिओ एक वेळा नक्की बघून घ्या. त्याच्यामुळे काय होईल तर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये किंवा प्रीसेट इम्पोर्ट करण्यामध्ये कसल्याच प्रकारची अडचण येणार नाही. आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीमध्ये मटेरियल डाउनलोड करायचं असेल तर मग तुमच्याकडे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. कारण आपल्या टेलिग्राम चॅनलवर एकदम खतरनाक आणि नादखुळा व्हिडिओ एडिटिंगचं मटेरियल आपण तिथे अपलोड करत असतो. तर मग आपल्या टेलिग्राम चॅनलची जॉईनिंग लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे. तर लिंकवरनं जॉईन होण्यामध्ये बऱ्याच जणांना अडचण येते. जर लिंक वर्क करत नसेल तर तुम्ही RG क्रिएशन हे तुम्ही टेलिग्रामवर सर्च करून देखील आपलं चॅनल जॉईन करू शकता. तर मग वाट कसली बघताय, पटकन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि एकदम खतरनाक आणि विषय हार्ड मटेरियलचा लाभ घ्या. आता सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं तर व्हिडिओमध्ये आपला बीट मार्क प्रोजेक्ट असणार आहे. सिम्पली त्या 3D प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करायचं आहे. ओके, तर बघा मित्रांनो, या पद्धतीमध्ये आपला आजचा हा 3D प्रोजेक्ट असणार आहे. तर इथं तुम्हाला काय करायचं सर्वात अगोदर तर जे काही तुमचे फोटो आहेत हे फोटो तुम्हाला इथे रिप्लेस करायचे आहेत. ठीक आहे, आता हे फोटो रिप्लेस करण्यासाठी सर्वात अगोदर तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की मी इथं जे काही स्टेप सांगत आहे ते अगोदर समजून घ्या आणि नंतर मग तुमच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करा. ठीक आहे, आता सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं, इथं बघू शकता हे जे काही ऑप्शन आहे याच्यावर टॅप करून इथून तुम्हाला एक वेळा हे जे काही कॅमेरावाला ऑप्शन आहे हे एनेबल करायचं. ओके, कॅमेरावाला ऑप्शन एनेबल झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं, सिम्पली 0 पासून तुम्हाला प्लसवर टॅप करायचा. इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर आता ज्या कुठल्या फोटोवर तुम्हाला हा वाला व्हिडिओ बनवायचा असेल तर तो जो फोटो आहे मित्रांनो तो फोटो तुम्हाला इथे इम्पोर्ट करायचा. ठीक आहे, तर आता मी जो काही फोटो इथे यूज करत आहे मी इम्पोर्ट करतो आणि मित्रांनो जो फोटो तुम्ही इथं इम्पोर्ट करत आहात त्या जो फोटोचा बॅकग्राऊंड आहे हा बॅकग्राऊंड तुम्हाला इथं रिमूव्ह करायचा आहे. ठीक आहे, तर आता बॅकग्राऊंड रिमूव्ह करण्यासाठी तुम्ही सिम्पली फोटोरूम ॲप्लिकेशनचा वापर देखील करू शकता. आता बऱ्याच लोकांना माहीत नसेल की फोटोरूम ॲप्लिकेशनचा वापर करून तुम्ही बॅकग्राऊंड कशा प्रकारे रिमूव्ह करू शकता. तर त्याच्यावर मी अगोदरच एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ बघू शकता आणि अशा प्रकारे आपला जो फोटो आहे त्याचा बॅकग्राऊंड देखील तुम्ही रिमूव्ह करू शकता. ओके, आता मित्रांनो बघा जो फोटो आहे तो फोटो मी इथं ॲड केला आहे, बट तुमचा फोटो तुम्हाला इथे दिसत नसेल. ठीक आहे, आता हा फोटो इथं दिसण्यासाठी सिम्पली वरती 3 डॉटवर टॅप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं फिट कंपोजिशन एरिया म्हणून जे काही 4थ्या नंबरचं ऑप्शन आहे हे ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आता हे वाला ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली शेवटच्या बीटवर येऊन या फोटोला तुम्हाला अगोदर लांबवून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, सिम्पली मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवर यायचं आहे आणि सिम्पली बघू शकता इथं तुम्हाला काय करायचं असं सेंटरला थोडंसं येतो म्हणजे आणि सिम्पली झेडवर टॅप करायचं. झेडवर टॅप केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, सिम्पली वरच्या साईडला
लेफ्टला स्क्रॉल करत, तर झेडची जी काय साईज असणार ही तुम्हाला इथं 3717 वर ठेवून द्यायची. ओके, तर एकदम परफेक्टली आणि हळूहळू याला मी इथं 3717 वर घेऊन जाईल. ठीक आहे, तर इथं बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे जो काही फोटो आहे तो मी इथं प्लस 3717 वर सेट करून दिला. ओके, तर झेडची पोझिशन अशा प्रकारे तुम्हाला सेट करायची आहे. एखाद्या पॉईंटचा डिफरन्स आहे मित्रांनो ते इथं चालणार आहे. ठीक आहे, आता सिम्पली तुम्हाला काय करायचं इथं रोटेशनमध्ये यायचं आहे. रोटेशनमध्ये आल्यानंतर आपल्या फोटोला तुम्हाला प्लस 90 डिग्रीमध्ये काय अशा प्रकारे रोटेट करायचा. ठीक आहे, तर प्लस 90 डिग्रीमध्ये इथं फोटो रोटेट झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली थर्ड वाले ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि इथं तुम्हाला राईटला स्क्रॉल करायचं आहे. राईटला स्क्रॉल केल्यानंतर बघा मित्रांनो, जरासं काय मी स्क्रॉल केलं आणि आपला जो फोटो आहे तो इथं गायब झाला आहे. ओके, आता हा फोटो गायब झाल्यानंतर इथं खचून जायची काही गरज नाही, तुम्हाला घाबरायचं नाही. तर आता तुम्हाला काय करायचं, सिंपल इथं लेफ्टला स्क्रॉल करायचं. लेफ्टला स्क्रॉल केल्यानंतर म्हणजे जोपर्यंत आपला फोटो दिसत नाही तोपर्यंत तुम्हाला इथं लेफ्टला स्क्रॉल करत राहायचं. ठीक आहे, तर अशा प्रकारे म्हणजे मित्रांनो जो बॅकग्राऊंडमध्ये फोटो आहे तो बघू शकता इथं मोठा झाला आहे. ओके, तर आता फोटो मोठा झाल्यानंतर सिंपली तुम्हाला काय करायचं, रोटेशनमध्ये यायचं आहे आणि यावेळेस तुम्हाला त्याला इथं मायनस 90 डिग्रीला रोटेट करायचं. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपला फोटो जो आहे मित्रांनो इथे तुम्हाला दिसत असेल. आता सिंपली फर्स्ट वाले ऑप्शनवर टॅप करायचं, एक्सवर टॅप करायचं आणि अशा पद्धतीमध्ये हा जो काय मॉडेल असणार आहे या मॉडेलच्या लेवलमध्ये आपला फोटो जो आहे तो एकदम परफेक्टली मोठा करून एकदम सेट करून द्यायचा. ठीक आहे, या पद्धतीमध्ये आता इथं फोटो सेट झाल्यानंतर सिंपली बॅक यायचा आहे आणि जो काही अगोदरचा फोटो आहे बघू शकता हा फोटो असणार, याला मी इथून डिलीट करून देतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा पहिला फोटो आपण इथे रिप्लेस केला आहे. ठीक आहे, हा पहिला फोटो इथे रिप्लेस झाल्यानंतर आता दुसरा फोटो देखील आपल्याला सेम टू सेम स्टेप फॉलोन रिप्लेस करायचा आहे. तर तो फोटो रिप्लेस करण्यासाठी सिंपली सर्वात स्टार्टिंगला येतो, प्लसवर टॅप करतो इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन. तर आता तुम्हाला दाखवण्यासाठी सिंपली मी हा जो काय फोटो आहे हा फोटो मी इम्पोर्ट केला आहे. फोटो इम्पोर्ट केल्यानंतर बघा पुन्हा एकदा फोटो जो आहे तो इथं गायब झाला आहे. तर आता तुम्हाला काय करायचं, वरती 3 डॉटवर टॅप करून तुम्हाला फिट कंपोजिशन एरिया नावाचं ऑप्शन टॅप करायचं. आता हे वाला ऑप्शन टॅप केल्यानंतर फोटो तर तुम्हाला इथं दिसत आहे. आता तुम्हाला सिंपली शेवटच्या बीटपर्यंत या फोटोला लांबवून द्यायचा. अगोदर फोटो शेवटच्या बीटपर्यंत लांबवून दिल्यानंतर आता तुम्हाला इथं काय करायचं, तर बघू शकता तुम्हाला इथं सिंपली 10.19 सेकंद राहायचा. 10.19 सेकंद आल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं काय करायचं, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म वाले ऑप्शनवर टॅप करायचा. झेड वाले ऑप्शनवर यायचा. झेड वाले ऑप्शनवर आल्यानंतर झेडची जी काय साईज असणार ही तुम्हाला -898 वर घेऊन जायची. ओके, तर एकदम परफेक्टली मी त्याला इथं 898 वर तुम्हाला ठेवून द्यायचा मायनसमध्ये. ठीक आहे, तर एखाद्या पॉईंटचा जो डिफरन्स आहे तो नेहमी चालणारच आहे. आता रोटेशनमध्ये यायचं. रोटेशनमध्ये आल्यानंतर सिंपली तुम्हाला वरच्या साईडला रोटेट करत तुम्हाला इथं त्याला प्लस 90 डिग्रीला रोटेट करायचा आहे. थर्ड वाले ऑप्शनमध्ये यायचं. इथे तुम्हाला राईटला स्क्रॉल करायचा आहे, पुन्हा लेफ्टला यायचं. ओके, लेफ्टला आल्यानंतर जोपर्यंत फोटो मोठा येत नाही तोपर्यंत तुम्हाला लेफ्टला स्क्रॉल करत राहायचं आहे आणि रोटेशनमध्ये येऊन यावेळेस तुम्हाला त्याला -90 डिग्रीला रोटेट करायचा. ठीक आहे, तर अशा पद्धतीमध्ये हा दुसरा फोटो आपण इम्पोर्ट केला. एक्सवर टॅप करा आणि अशा पद्धतीमध्ये हा जो काही मॉडेल असणार आहे या मॉडेलच्या लेवलमध्येच आपला फोटो तुम्हाला परफेक्टली सेट ठेवायचा. ठीक आहे, तर अशा पद्धतीमध्ये मी तो फोटो परफेक्टली सेट करून दिलेला आहे. आता बॅक यायचं आणि खाली जो काही मॉडेल असणार आहे त्याच्यावर टॅप करून या फोटोला डिलीट करायचा. ठीक आहे, अशा पद्धतीमध्ये हा दुसरा फोटो देखील रिप्लेस झालेला आहे. आता सिंपली तुम्हाला सर्व स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन आता तिसरा फोटो मी इम्पोर्ट करून दाखवतो. तर हा फोटो मी इम्पोर्ट करतो. पुन्हा तुम्हाला 3 डॉटवर टॅप करून फिट कंपोजिशन एरिया नावाचं ऑप्शन टॅप करायचं आहे आणि सिंपली शेवटच्या बीटपर्यंत याला लांबवून द्यायचं. आता शेवटच्या बीटवर मी आलेलो आहे. इथं तुम्हाला काय करायचं, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म वाले ऑप्शनवर टॅप करायचं. झेड वाले ऑप्शनवर यायचं. झेड वाले ऑप्शनवर आल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं, तर सिंपली खालच्या साईडला स्क्रॉल करत झेडची जी काय साईज असणार ही तुम्हाला 1959 वर घेऊन यायची आहे. ठीक आहे, तर एकदम परफेक्टली आणि हळूहळू हे काम तुम्हाला इथं करून द्यायचं. ओके, तर 1959 वर मी त्याला घेऊन येत आहे मायनसमध्ये. ठीक आहे, तर बघा मित्रांनो अशा प्रकारे आपला जो फोटो आहे तो 1959 पॉईंट समथिंगवर मी इथं सेट करून दिलेला आहे. आता सिंपली तुम्हाला काय करायचं, थर्ड वेल ऑप्शनमध्ये याच्यानं कन्सेप्ट तीच असणार आहे आपली. एक वेळा तुम्हाला असं राईटला स्क्रॉल करायचं आहे. राईटला स्क्रॉल केल्यानंतर आपला फोटो गायब होणार आहे. तर तुम्हाला खचून नाही जायचं आहे, घाबरायची काही गरज नाही आहे. सिंपली लेफ्टला स्क्रॉल करत अशा प्रकारे फोटोला मोठं करा. ठीक आहे, फोटो मोठं झाल्यानंतर आता सिंपली रोटेशनमध्ये यायचं आणि अशा प्रकारे या फोटोला इथं 90 डिग्रीला रोटेट करायचा. ठीक आहे, अशा प्रकारे फोटो स्टेट झालेला आहे. आता सिंपली फर्स्टवर टॅप करायचं, एक्सवाले ऑप्शनमध्ये येऊन आपला जो फोटो असणार आहे बघू शकता, हा जो काही मॉडेल असणार आहे या मॉडेलच्या लेवलमध्येच आपला फोटो इथं सेट करून द्यायचा. ठीक आहे, तर अशा पद्धतीमध्ये इथं फोटो सेट झाल्यानंतर आता काय करतो मी, सिंपली बॅक येतो. बॅक आल्यानंतर खाली जो काय आता बघू शकता हा जो फोटो असणार आहे याच्यावर टॅप करून याला डिलीट करायचा आहे. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे सर्व जे काही फोटो होते हे सर्व फोटो जे आहेत ते आपण इथं रिप्लेस करून दिलेले आहेत. ओके, एकदम सोप्या पद्धतीमध्ये सर्व फोटोज इथं रिप्लेस झालेले आहेत. आता याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं, ओव्हरले इफेक्ट इम्पोर्ट करायचा. ओके, तर आता ओव्हरले इफेक्ट इम्पोर्ट करण्या अगोदर जे काही लिरिक्स आहेत ते तर अगोदर इम्पोर्ट करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी सिंपली इथून बॅक यायचं आहे आणि जे काही आपलं लिरिक्स प्रिसेट असणार आहे या प्रिसेटला ओपन करा. ओके, ओपन केल्यानंतर मित्रांनो
मित्रांनो सर्वात अगोदर बघा अशा प्रकारची लिरिक्स प्रीसेट असणार आहे। तर इथं तुम्हाला काय करायचं, इथं जेवढे काही लेअर तुम्हाला दिसत असतील बघू शकता, हे जे काही लेअर आहे याच्यामध्ये तुम्हाला एक मराठी फॉन्ट अप्लाय करायचा। तर जो काही फॉन्ट आहे तो फॉन्ट अप्लाय करण्यासाठी त्या लेअरवर टॅप करायचा आहे, एडिटर टेक्स्टमध्ये यायचं आणि वरती बघू शकता हा पॉपिन्स एक्स्ट्रा बोल्ट नावाचा फॉन्ट मी इथं यूज करत आहे। हा फॉन्ट यूज करण्यासाठी 3 डॉटवर इथं टॅप करा। त्यानंतर बघू शकता लँग्वेजेसमध्ये येऊन तुम्हाला इथं देवनागरी ही लँग्वेज भेटणार आहे। वरती स्क्रॉल केलं तर बघू शकता पॉपिन्स एक्स्ट्रा बोल्ट नावाचा फॉन्ट इथं सिलेक्ट करायचा, ठीक आहे। तर काय अशा प्रकारे या सर्व लेयर्सला तुम्हाला 1 बाय 1 टॅप करून हा मराठी फॉन्ट इथं अप्लाय करून द्यायचा। सोबतच बघू शकता मित्रांनो अशा प्रकारची एक लेयर देखील तुम्हाला भेटणार आहे आणि तर तुम्ही याच्यावर टॅप केल्यानंतर बघू शकता इथं हे नाव कट करून तुम्ही तुमच्या चॅनलचं नाव वैयक्तिक ॲड इथं करू शकता। आणि इथं जो काय मी फॉन्ट यूज करत आहे या लेयरला बघू शकता इओग्रिया इटॅलिक नावाचा हा फॉन्ट आहे। तर यावाल्या फॉन्टला इम्पोर्ट करण्यासाठी व्ह्यूअल फॉन्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवर टॅप करायचं आहे आणि इथं लँग्वेजेसमध्ये येऊन ऑल लँग्वेज ऑप्शन टॅप करायचा आणि इथं इम्पोर्ट फॉन्टमध्ये यायचं, ओके। तर बघू शकता या पद्धतीमध्ये हा फॉन्ट मी इथं सिलेक्ट केल्यानंतर फॉन्ट देखील इथं इम्पोर्ट झालाय। वरती 3 डॉटवर टॅप करून हा जो काही फॉन्ट आहे इथं इम्पोर्टेड वाला ऑप्शन टिक करायचा आहे आणि वरती सिंपली तुम्हाला इथं सर्चवर जायचं आणि EVO अशा प्रकारे सर्च केल्यानंतर बघू शकता इओग्रिया इटॅलिक नावाचा फॉन्ट इथं आलेला आहे। हा फॉन्ट तुम्हाला सिलेक्ट करायचा, ओके। तर काय अशा प्रकारे जेवढे काही इंग्लिश टेक्स्टवाले लेअर असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हा फॉन्ट अप्लाय करून द्यायचा आहे। आता सर्व फॉन्ट इथं अप्लाय झाल्यानंतर सिंपली सर्वात स्टार्टिंगला येऊन वरती कॉपीवाले ऑप्शनवर टॅप करून सर्व लेयर्सला सिलेक्ट ऑल करायचं आहे आणि पुन्हा त्याच ऑप्शनवर टॅप करून या 24 लेअर तुम्हाला इथं कॉपी करायचे आहेत। कॉपी झाल्यानंतर बॅक यायचं आहे आणि सिंपली जे काही 3D प्रीसेट आहे त्याला ओपन करायचं, ओके। ओपन केल्यानंतर सिंपली 0 पासूनच तुम्हाला वरती कॉपीवर टॅप करून सर्व लिरिक्सला पेस्ट करायचं आहे। पेस्ट केल्यानंतर यावाले ऑप्शनवर टॅप करून कॅमेरा एनेबल करायचा आहे। कॅमेरा एनेबल झाल्यानंतर बघा मित्रांनो अशा पद्धतीमध्ये जे काही एकदम सोप्या पद्धतीत जेवढे काही लिरिक्स होते ते लिरिक्स देखील इथं आलेलं आहे, ठीक आहे। तर आता हे लिरिक्स इथं आलेले आहे। आता याच्यामध्ये तुम्हाला काही ओव्हरले इफेक्ट इम्पोर्ट करायचे आहेत। तर आता ते ओव्हरले इफेक्ट इम्पोर्ट करण्यासाठी सिंपली तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचं आहे, इमेजल व्हिडिओ बदलायचा आहे आणि तुम्ही सिंपली तो ओव्हरले इफेक्ट इम्पोर्ट, ओके। तर मित्रांनो जो ओव्हरले आहे तो ओव्हरले मी इथं ॲड केला आहे। आता हा ओव्हरले इथं दिसण्यासाठी वरती 3 डॉटवर टॅप करायचा आहे आणि सिंपली फिट कंपोजिशन एरियावाला ऑप्शन टॅप करून थोडंसं पुढे यायचं। बघू शकता इथं मी 0.10 किंवा 12 सेकंदवर येऊन जातो। आता सिंपली मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन झेडवाले ऑप्शनवर टॅप करून तर आता वरच्या साईडला स्क्रॉल करायचं आणि झेडची जी काही साईज असणार आहे ही साईज तुम्हाला इथं 3663 वर घेऊन यायची, ओके। तर एकदम परफेक्टली आणि हळूहळू याला तुम्हाला इथं 3663 ला घेऊन यायचं आहे, ठीक आहे। तर बघा मित्रांनो अशा प्रकारे मी त्याला इथे 3663 वर घेऊन आलो आहे। आता सिंपली तुम्हाला थर्ड वाला ऑप्शनमध्ये यायचं, तिथं तुम्हाला लेफ्टला स्क्रॉल करायचं। लेफ्टला स्क्रॉल केल्यानंतर बघा ओव्हरले गायब झाला आहे। तर कन्सेप्ट तीच असणार आहे आपली, तुम्हाला सिंपली लेफ्टला आणखी स्क्रॉल करायचा आहे आणि जो काही ओव्हरले आहे तो दिसत नाही तोपर्यंत अशा प्रकारे याला मोठं करत राहायचं आहे, ठीक आहे। तर अशा पद्धतीमध्ये हा ओव्हरले इथं आलेला आहे। ओव्हरले आल्यानंतर सिंपली त्याला एकदम परफेक्टली स्क्रीनमध्ये सेट करून द्या आणि फर्स्ट वाले ऑप्शनवर टॅप करून एक्सवर टॅप करून अशा प्रकारे याला तुम्हाला सेंटरला ठेवायचं आहे। सेंटरला ठेवल्यानंतर आता बॅक यायचं, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचं, लाइटनमध्ये यायचं, लाइटन वाला ऑप्शन टॅप करायचा, बॅक यायचा आणि सिंपली साऊंड वाले ऑप्शनमध्ये येऊन इथला साऊंड 0 करून द्या। साऊंड 0 झाल्यानंतर आता सिंपली राईट साईडला स्क्रॉल करत तुम्हाला इथं 6 सेकंद राहायचं आहे। तर सिंपली 6.19 सेकंदवर येऊन याला तुम्हाला 2 पार्टमध्ये स्प्लिट करायचं आहे। स्प्लिट झाल्यानंतर आता सिंपली पुन्हा एक वेळा राईट साईडला स्क्रॉल करत तर 21.2 सेकंदवर येऊन पुन्हा एकदा तुम्हाला याला स्प्लिट करायचं आहे। स्प्लिट झाल्यानंतर आता बघू शकता हा जो काही मधला पार्ट आहे याच्यावर टॅप करून याला इथं डिलीट करायचा आहे। डिलीट झाल्यानंतर सिंपली इथं तुम्ही काय करतो तर सिंपली इथं तुम्हाला 11.10 सेकंदवर आल्यानंतर प्लसवर टॅप करायचा। इमेज आणि व्हिडिओमध्ये तर जो काय ओव्हरले असणार आहे ते मी सिंपली इथं इम्पोर्ट करून घेतो। तर या पद्धतीमध्ये हे ओव्हरले असणार आहे। इम्पोर्ट केल्यानंतर वरती 3 डॉटवर टॅप करून फिट कंपोजिशन एरियावाले ऑप्शन टॅप करायचा आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मवर टॅप करायचं, झेडवाले ऑप्शनवर यायचं आहे आणि खालच्या साईडला स्क्रॉल करत झेडची जी काही साईज असणार आहे ही साईज तुम्हाला इथं -1970 ला घेऊन यायची आहे, ठीक आहे। तर एकदम परफेक्टली 1970 वर त्याला तुम्हाला ठेवून द्यायचं आहे। तर बघा मित्रांनो अशा प्रकारे 1970 वर मी त्याला ठेवलेला आहे। सिंपली थर्ड वाले ऑप्शनमध्ये यायचं, इथे तुम्हाला राईटला स्क्रॉल करायचं आहे। तर बघा अशा प्रकारे राईटला स्क्रॉल करून जे काही ओव्हरले आहे त्याला बारीक करून एकदम स्क्रीनमध्ये परफेक्टली सेट करायचं आहे आणि सिंपली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे। बॅक केल्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाइटनमध्ये येऊन स्क्रीनवाला ऑप्शन टॅप करायचा, बॅक यायचं आहे आणि शेवटच्या बीटवर येऊन राईट साईडचा पार्ट ट्रिम टू राईट करून द्यायचा, ओके। तर एवढं केल्यानंतर जे काही 2 ओव्हरले याचा देखील पार्ट ट्रिम टू राईट करून दिल्यानंतर आता सिंपली काय करतो याच्यावर टॅप करायचं आणि वरती 3 डॉटवर टॅप करून तुम्हाला फिल कंपोजिशन एरियावाला ऑप्शन टॅप करायचं, ओके। तर बघा मित्रांनो काय अशा प्रकारे हा जो काही व्हिडिओ आपला तो एकदम सोप्या पद्धतीमध्ये इथं रेडी झालेला आहे। तर आता सिंपली वरती दिलेल्या शेअरच्या आयकॉनवर टॅप करायचा आणि आपला हा जो काही व्हिडिओ असणार आहे हा व्हिडिओ तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून द्यायचा आहे, ठीक आहे। आय होप मित्रांनो हा वाला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ समोर सुद्धा बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर मी भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।